लास्ट व्हिडिओमध्ये आपण 14 नंबरचा न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 15 नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहे, जो तुमच्यासाठी IMP. चला, हे डबल स्लिट अरेंजमेंट प्रोड्यूस इंटरफरन्स फ्रिंजेस फॉर ए सोडियम लाईट. लॅम्बडा दिलेला आहे. लॅम्बडा दिला म्हणजे तो कुठला दिला? व्हॅक्यूमचा दिला आहे. तो किती दिला तुम्हाला? 589 नॅनोमीटर दिलेला आहे. म्हणजे काय? 589 इंटू 10⁻⁹ मीटर. दॅट आर 0.20 डिग्री अफार्ट. म्हणजे काय दिलं? थीटा. थीटा किती दिलं तुम्हाला? 0.20 डिग्री. ठीक आहे. व्हॉट इज द अँग्युलर सेपरेशन? म्हणजे काय विचारलं? दुसरा म्हणजे त्याला म्हटलं मी थीटा डॅश. इफ द एंटायर अरेंजमेंट इज इमर्ज इन वॉटर. त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? 1.33. आणि 1.33 म्हणजेच काय असतं? 4/3. ठीक आहे. चला, आणि विचारलं काय तुम्हाला? थीटा डॅश विचारलंय. चला, तुम्हाला माहिती आहे ए साइन थीटा इज इक्वल काय होतं? लॅम्बडा. बरोबर की नाही? देअरफॉर साइन थीटा इज इक्वल काय आलं होतं? साइन थीटा इज इक्वल काय आलं होतं? लॅम्बडा बाय ए. मग काय म्हटलं मी? थीटा इज इक्वल काय? लॅम्बडा बाय ए. थीटा इज इक्वल काय भेटलं मला? लॅम्बडा बाय ए. चला, थीटा इज इक्वल काय भेटलं मला? लॅम्बडा बाय ए. मग लॅम्बडा इज इक्वल काय म्हणतो तुम्ही? ए इंटू थीटा. हां, थीटाची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला? थीटाची व्हॅल्यू किती दिली? 0.20 आणि ए ॲज इट इज लिहिलं मी लॅम्बडा. मला लागणार आहे म्हणून मी या पद्धतीने लिहून ठेवलं. लॅम्बडा इज इक्वल 0.20 ए. चला, लॅम्बडा डॅश. लॅम्बडा डॅश इज इक्वल काय? लॅम्बडा अपॉन लॅम्बडा डॅश म्हणजे लॅम्बडा मीडियम. लॅम्बडा मीडियम म्हणजे काय? लॅम्बडा डॅश. हां, इथं आपण काय यूज केलं आहे? थीटा डॅश यूज केलं म्हणजे काय? लॅम्बडा डॅश म्हटलं. ठीक आहे. अदरवाईज लॅम्बडा मीडियम तो काय असतो? एन. चला, लॅम्बडाची व्हॅल्यू किती आली? 0.20 ए. बरोबर की नाही? 0.20 ए. आणि एनची व्हॅल्यू किती आहे तुम्हाला माहिती आहे? एनची व्हॅल्यू किती आहे? 4/3. 4/3 किती होणार? 3 ने मल्टिप्लाय केलं म्हणजे 0.60 इंटू ए डिवाइड बाय काय? 3. म्हणजे काय? 15 चौक 60. 0.50 ए. लॅम्बडा डॅश इज इक्वल काय भेटलं मला? 0.15 ए. 0.15 ए. हे काय भेटलं मला? लॅम्बडा डॅश मिळालं. आता आपल्याला काय विचारलं तुम्हाला? थीटा डॅश. मग थीटा इज इक्वल लॅम्बडा बाय ए. मग तुम्ही काय लिहिलं? थीटा इज इक्वल लॅम्बडा डॅश बाय ए. लॅम्बडा डॅश बाय ए. चला, लॅम्बडा डॅश किती आहे तुमचा? 0.15 ए डिवाइड बाय काय? ए. म्हणजे ए गेट कॅन्सल म्हणजे काय भेटलं मला? 0.15 डिग्री. थीटा डॅशची व्हॅल्यू किती भेटली? 0.15 डिग्री. कॅल्क्युलेशन लेंदी करू शकत होतो, पण गरजेचं नव्हतं. त्याच्यामुळे मग काही कॉन्स्टंट कन्सिडर केले, जेणेकरून तुम्हाला आन्सर इझिली आणि लवकर मिळालं. ठीक आहे. किती मिळालं तुमचा आन्सर? 0.15 डिग्री ए. म्हणजे एंटायर अरेंजमेंट. मग आता इथं ए कॉन्स्टंट घेण्यामागचं रिझन काय आहे? कारण एंटायर अरेंजमेंट म्हटलं. एंटायर अरेंजमेंट म्हटल्यानंतर वेवलेंथ पण सेम राहील आणि स्लिट विड्थ पण कसं राहील? सेम राहील. त्याच्यामुळे आपण ए आणि लॅम्बडाला बदल केलेला नाहीये. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये कळाला असेल. IMP 2 मार्कासाठी.